शेतीला दिवसा 10 तास वीज आणि चुकीच्या वीजबिलांची दुरुस्ती करून द्या या मागणीसाठी 22 फेब्रुवारीपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं कोल्हापूरच्या महावितरणाच्या कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. स्वाभिमानीचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी हे गेल्या 11 दिवसांपासून या धरणे आंदोलनात तळ ठोकून आहेत. याच आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणून आज राज्यभरातल्या ग्रामीण भागात रास्ता रोको करण्यात येत आहे. बुलढाण्यातल्या जळगाव जामोद इथले प्रशांत डिक्कर यांच्या नेतृत्वात शुक्रवारी पहाटेपासूनच रस्त्यावर टायर जाळून रास्ता रोको आंदोलनाची सुरुवात झाली आहे. ब्रदर, या मागणीसाठी 22 फेब्रुवारीपासून म्हणजे गेल्या 11 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातले सत्ताधारी आणि विरोधी पक्षातले लोक एकमेकावर चिखलफेक करण्यामध्ये, एकमेकाचे कपडे उतरवण्यामध्ये धन्यता मानत आहेत. पण शेतकऱ्यांचे हे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. दिवसा वीज द्या, आम्ही वीज बिल भरायला तयार आहोत, परंतु बिलं दुरुस्त करून द्या. अव्वाच्या सभा बिलं आलेली आहेत. या मागणीकडे लक्ष द्यायला मात्र कोणालाच वेळ नाही. आज जीव मुठीत धरून, जीव धोक्यात घालून शेतकऱ्याला रात्री अपरात्री शेतात जावं लागतं. त्याच्यावर सर्पदंशापासून ते जंगली पशु, मग तो हत्ती असेल, गवा असेल, बिबट्या असेल किंवा अस्वल असेल, अशा प्रकारचे जंगली पशु त्याच्यावर हल्ले करतायत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा बळी जातोय. आणि तरीसुद्धा अजून सरकारला असं वाटत नाही की शेतकऱ्याला दिवसा वीज द्यावी. वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या शेतावर उभाग राहिलेले आणि प्रकल्पग्रस्तांना शेतकऱ्यांची जमिनी गेलेल्या आहेत. आणि अशा महाराष्ट्राच्या जलाशयातून जवळपास 3000 मेगावॅट वीज तयार होते. तेवढी वीज शेतकऱ्याला दिवसा द्यायला पुरते. पण तरीसुद्धा शेतकऱ्याच्या हक्काच्या विजेसाठी त्याला आज गेले 10-12 दिवस रस्त्यावर उतरावं लागतं. ही अतिशय दुर्दैवी घटना. शेट्टी यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर राज्यभरात स्वाभिमानीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. बुलढाण्यात रविकांत तुपकर हे शेकडो शेतकऱ्यांसह सकाळी रस्त्यावर उतरले असून त्यांनी नागपूर सोलापूर महामार्ग चिखलीजवळ पेठ फाट्यावर अडवून धरलाय. तर सांगलीच्या शिरोळमध्ये सांगली कोल्हापूर महामार्ग शेतकऱ्यांनी रोखून धरलाय. राज्यात वीजबिलांची थकबाकी न भरणाऱ्या ग्राहक आणि शेतकऱ्यांविरुद्ध महावितरणानं कडक भूमिका घेतली आहे. वीज बिल न भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांचा वीज पुरवठा खंडित करण्याचा धडाका महावितरणानं लावलाय. या कारवाईमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत. रब्बीतली पिकं ऐन भरात असताना शेतीपंपांचा वीज पुरवठा तोडल्यानं शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त होताना दिसतोय. आम्ही वीज बिलं भरायला तयार आहोत, पण आम्हाला चुकीची बिलं दुरुस्त करून द्या, अशी मागणीही शेतकरी करतात. रात्री शेतीला पाणी देताना शेतकऱ्यांना जीव मुठीत धरून शेताला पाणी द्यावं लागतंय. त्यामुळे शेतीसाठी रात्रीऐवजी दिवसा वीज देण्याची मागणीही जोर धरतीय. दरम्यान स्वाभिमानीच्या आंदोलनात संदर्भात ऊर्जामंत्री नितीन राऊत यांनी शेट्टी यांच्याशी 2 दिवसांपूर्वी फोनवरून चर्चा केली आहे. यावेळी राऊत यांनी शेट्टी यांना चर्चेसाठी बोलावल्याचं शेट्टी यांनी सांगितलं होतं. संघटना चर्चेसाठी तयार आहे, मात्र जोपर्यंत वीज प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार आहे, असं शेट्टी यांनी स्पष्ट केलंय. याच दरम्यान आज राज्यभरात रास्ता रोको आंदोलन होत आहे. अजून तरी शेट्टी आणि राऊत यांची भेट झाली नाही, त्यामुळे या प्रश्नी सरकार कसा मार्ग काढतंय हे पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, अॅग्रो वन डिजिटल. ताज्या अपडेट्ससाठी भेट द्या अॅग्रो वन .com वर.